काल त्यांनी मला सांगितलं की मी जे माझ्या मतदारसंघामध्ये जी MIDC मंजूर करून घेतलेली आहे त्या MIDC मध्ये भास्कररावांनी माझ्याकडे पाठपुरावा किती वेळा केला, अशा पद्धतीने त्यांनी विधान केलं। खरं तर ते फार बाहेर असतात, त्यांनी थोडं आपल्या घराकडे लक्ष जास्त दिलं पाहिजे असे माझा त्यांना सल्ला आहे। घराकडे याचा अर्थ जिल्हा मी त्यांचा घर समजतो आणि म्हणून त्यांनी स्वतःच्या घराकडे जास्त लक्ष द्यावं। मी स्वतः ते मंत्री झाल्यानंतर त्यांना स्वतः भेटलो, त्यांना पत्र दिलं आणि त्यांच्याच दालनामध्ये मुंबईमध्ये मंत्रालयात ही गुहागरमध्ये MIDC व्हावी याकरता बैठक देखील झाली। त्यानंतर ज्या रत्नागिरीच्या रिजनल ऑफिसर आहेत MIDCच्या त्याही माझ्याकडे आल्या, आपण त्या कामाला चालना दिलेली आहे। तरी देखील ते म्हणतात की मला भास्करराव भेटलेच नाहीत आणि याच्या उपर मी भेटायला कधीही मला कमीपणा वाटत नाही आणि मला कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही। माझ्या मतदारसंघातल्या लोकांना, तरुणांच्या हाताला किंवा महिलांच्या हाताला जर काम मी देऊ शकत असेल तर त्याचं मला खूप समाधान वाटेल। उदय सामंतांना माहिती आहे की ते उद्योग मंत्री झाल्यानंतरच या राज्यामधले होऊ घातलेले अनेक चांगले प्रकल्प हे परराज्यामध्ये गेलेत आणि विशेष करून त्यांच्याच कारकिर्दीमध्ये ह्या जास्त घटना घडलेल्या आहेत। त्यामुळे त्यांना स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नाही। आपण या ठिकाणी MIDC सुरू करू याचा त्यांना विश्वास वाटत नसावा, कदाचित त्यांच्यामध्ये ती कुवत देखील नसावी, म्हणून ते माझ्याकडे बोट दाखवतात।